बघा हे आहे बॉक्स. यामधून सुरुवातीला बिल बाहेर काढतोय. हे पण बिल बघू शकता. यामध्ये किंमत दिलेली आहे 739 रुपये. ही आपली इनवॉइस बिल. त्यानंतर दुसरं पाकिट आहे ज्यामध्ये आपल्याला माईक, बोया माईक या ठिकाणी बोया माईक BY-M1 अशा पद्धतीचं एक बॉक्स आहे छोटासा. मागून पूर्ण माहिती याबद्दल दिलेली आहे. तर आपण आता याला फोडणार आहोत, अनबॉक्सिंग करणार आहोत. एकदम टाईट अशी पॅकिंग केलेली आहे. आपण जर माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, आपण खाली दिसणाऱ्या लाल बटनवरती सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे नवीन नवीन येणारे व्हिडिओ अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे सर्वात प्रथम नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. बघा अशा पद्धतीचा हा बोया माईक आहे. केबलही खूप लांब आहे हा माईक. आणखी बॉक्समध्ये आपण बघत आहोत काय आहे, एक ॲडॅप्टर, एक शेल जो की आपण या बोया माईकमध्ये आपल्याला टाकायचा आहे. वॉरंटी कार्ड यासोबत आलेलं आहे. त्यासोबत एक शेल, एक ॲडॅप्टर आणि हा बोया माईक. त्याची केबल एक सुंदर खूप लांब आहे. पिनसुद्धा चांगल्या प्रतीची आहे. तर आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा.